शेजल बाक्कर मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे। शेजल बाक्कर मॅडम। स्वामिनी एज्युकेशनच्या सर्वेसर्वा प्राजक्ता गावडे मॅडम यांना विनंती करतो की शेजल बाक्कर मॅडम यांचा सन्मान करायचा आहे। सन्मान चिन्ह, श्रीफळ आणि प्रशस्ती पत्रक देऊन शेजल बाक्कर मॅडम यांचा सन्मान केला जातोय। अतिशय खडतर परिस्थितीत वर येऊन स्वतःच्या मुलीला देखील सक्षम बनवलं आणि समाजामध्ये अभिमानानं ताठ मानणं फिरण्यामध्ये एक सक्षम बनवलं आपल्या मुलीला, अशा शेजल बाक्कर मॅडम यांचा सन्मान कोकणशाही आणि स्वामिनी एज्युकेशन यांच्या संयुक्त मंचावर होतोय। त्यानंतर प्रतीक्षा वालावलकर मॅडम यांना देखील विनंती करतो की त्यांनी देखील आपला सन्मान स्वीकारायचा आहे। कोकणशाहीचे संचालक साईनाथ गावकर यांना विनंती करतो की प्रतीक्षा वालावलकर मॅडम यांचा देखील सन्मान त्यांनी करायचा आहे। स्वतः शेतकरी कुटुंबातील असल्या तरी मुलीने स्वतःच्या पावलावर उभं राहावं यासाठी नेहमीच मुलीला प्रोत्साहित केलं आणि त्यांची मुलगी देखील आज स्वतःच्या पायावर उभी आहे। स्वतःची एक वेगळी ओळख त्यांच्या मुलीने या समाजामध्ये, स्वतःचा एक वेगळा ठसा त्यांच्या मुलीने या समाजामध्ये उमटवलाय। त्यांनी आजवर केलेल्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान म्हणून कोकणशाहीच्या आणि स्वामिनी एज्युकेशनच्या संयुक्त मंचावर त्यांना सन्मानित केलं जात आहे। धन्यवाद मॅडम। यानंतर करीना वालावलकर स्वामिनी एज्युकेशनची स्टुडंट आहे। वालावल सारख्या गावातून येऊन स्वामिनी एज्युकेशन मध्ये त्यांनी अभ्यास केला आणि स्वतःच्या एक कार्यकर्तृत्वाचा ठसा समाजामध्ये उमटवलाय। करीनाच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान म्हणून कोकणशाहीच्या आणि स्वामिनी एज्युकेशनच्या संयुक्त मंचावर आज तिला सन्मानित केलं जातं। त्याचप्रमाणे कोकणशाहीला नेहमीच करीनाचं सहकार्य असतं। मागच्या सरपंच परिषदेमधील त्यांचं मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलं, म्हणून देखील एक कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून देखील तिचा सन्मान केला जातो। त्याचप्रमाणे राखी वस्त हिला देखील मी मंचावर उपस्थित राहण्याची विनंती करतोय। राजेश हेदरकर कोकणशाहीचे व्यवस्थापक यांना विनंती करतोय की कृपया राखीला श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करायचं आहे। करीनाप्रमाणे राखीचं देखील नेहमीच सहकार्य असतं कोकणशाहीला, एक कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून राखीचा देखील सन्मान केला जातो। त्याचप्रमाणे तन्वीला देखील विनंती करतोय की कृपया मंचावर उपस्थित राहायचं आहे। या दोघांप्रमाणे तन्वीचं देखील नेहमीच कोकणशाहीला सहकार्य असतं। कोकणशाहीच्या प्रत्येक कार्यक्रमात नेहमीच ती सहभागी असते। आजवर तिने कोकणशाहीला केलेलं सहकार्य म्हणून कोकणशाहीच्या या मंचावर तिचा सन्मान केला जातोय। धन्यवाद। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।